नमस्कार. मी प्राध्यापक श्री विजय केसरे, संचालक संस्कार क्लासेस बार्शी, MA इंग्लिश. आज आपण पाहताय की या कोविड-19ने या काही जगभरामध्ये आपण मोठ्या प्रमाणात यांनी थैमान घातलेला आहे. तर याचाच आपण विचार करता की पूर्णपणे आपल्याकडे लॉकडाऊनचा जो काही कालावधी चालू आहे, त्या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये सर्व शैक्षणिक नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे. तर या शैक्षणिक नुकसानाचा विचार करताच आपण पाहिलं तर जे काही इयत्ता 10वीचे विद्यार्थी आहेत, त्या 10वीच्या विद्यार्थ्यांचा आणि तसेच इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा जो काही सिलेबस हा अत्यंत वास्ट असतो, तसंच तो अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे. तर याच आधारावरती आपण इयत्ता 10वीसाठी जे काही आपण ऑनलाईन क्लासेसची सुरुवात करत आहोत. तर ही ऑनलाईन क्लासेसची संकल्पना नेमकी काय आहे, तर मी एक थोडक्यात तुम्हाला त्याबद्दल बोलणार आहे. तर ऑनलाईन क्लासेस आपण जे काही घेणार आहोत, त्या ऑनलाईन क्लासेसमध्ये आपल्याकडे जे काही 3-4 विषय असतील, ते इंग्लिश, गणित भाग 1 आणि भाग 2, तसेच विज्ञान विषयाचा आपण या ठिकाणी लेक्चर्स घेणार आहोत. तर ते लेक्चर्स हे आपल्याला आपलं क्लासचं जे यूट्यूब चॅनल आहे, संस्कार क्लासेस म्हणून नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती काही मोजकेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. परंतु त्याचबरोबर आपला दररोजचा 1 तासाचा जो काही कालावधी असणारा एक क्लासचा पिरियड आहे, एक होईल दररोजच्या 1 तासिकेमध्ये. तर त्याची एक फिक्स्ड वेळ तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल आणि त्यामध्ये आपण माझ्याशी त्या ठिकाणी ऑनलाईन लाईव्ह क्लासेस त्या ठिकाणी आपण पाहू शकता, अभ्यासू शकता. अत्यंत योग्य पद्धतीने, अत्यंत माफक याच्यामध्ये आपण त्याची तयारी पूर्ण करून घेणार आहोत. तर हा जो काही आपण करणार आहेत ऑनलाईन क्लासेस, तर त्या ऑनलाईन क्लासेससाठी आपण जो काही संस्कार क्लासेस म्हणून आपला व्हॉट्सअपवरती ग्रुप तयार केलेला आहे, त्यावरती मी तुम्हाला दररोजच्या नवीन ज्या काही इन्स्ट्रक्शन्स असतील, त्या इन्स्ट्रक्शन्स मी तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करत राहील. आणि त्याचबरोबर आपण जे काही कन्व्हर्स करणार आहेत एकमेकांमध्ये, किंवा मी जे काही टीचिंग करतो हे जे तुम्ही तुमच्या घर बसल्या अभ्यासणार आहात, तर त्यासाठी आपण एक झूम ॲप म्हणून आहे, ZOOM झूम ॲप. या ॲपला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करून आपण त्या ॲपद्वारे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत मी पोहोचणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना एकाच वेळी, एकाच तासामध्ये सर्व विद्यार्थी ऑनलाईन येतील. त्यासाठी मी तुम्हाला जे काही माझा आयडिया असेल तो तुम्हाला शेअर करेल. तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येईल. तो तुम्ही क्लिक करून तो त्या ठिकाणी तुम्ही त्या झूम ॲपद्वारे त्या मीटिंगला किंवा त्या क्लासला तुम्ही अटेंड करू शकाल. आणि या पद्धतीने आपला जो काही 3ही विषयाचा आहे, तो 3ही विषयाचा क्लासेस या ठिकाणी आपण या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये चालू ठेवणार आहोत आणि ते आपण अत्यंत योग्य पद्धतीने चालू ठेवूयात. लॉकडाऊन संपल्यानंतर, शाळेची सुरुवात झाल्यानंतर किंवा क्लासेसची सुरुवात झाल्यानंतर तिथून पुढचा सिलेबस हा आपण इथे क्लासमध्ये येऊन अभ्यासणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी घरी बसून अगदी सेफ आणि सुरक्षित राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे ऑनलाईन क्लासेस सुरू करत आहोत. तर या ऑनलाईन क्लासेससाठी जर तुम्हाला काही अडचण असतील तर तो माझा पर्सनल मोबाईल नंबर आहे. त्या पर्सनल मोबाईल नंबरवरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. काही अडचण असेल तर तुम्हाला जर शिकवल्यानंतर एखादा क्वेश्चन वगैरे असेल तर तो क्वेश्चन तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअपवरती किंवा कॉल करून विचारू शकता. आपण तो त्याचं जे काही ॲन्सर असेल किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल त्याचं सॉल्व्ह केलं जाईल. आणि अशा पद्धतीने आपण या झूम ॲपद्वारे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत क्लासेस घेऊन जाणार आहोत. आपण घर बसल्या अत्यंत व्यवस्थित पद्धतीने घरी राहा आणि सुरक्षित राहा.